स्वातंत्र्याच्या संघर्षामध्ये, सामाजिक समतेच्या संघर्षामध्ये, गोवा मुक्तीच्या संघर्षामध्ये आणि हा महाराष्ट्र, हा संयुक्त महाराष्ट्र निर्माण व्हावा म्हणून जो ऐतिहासिक लढा झाला त्या लढ्यामध्ये नेतृत्व देण्याचं काम हे केशवराजांनी केलेलं आहे. हे सगळं ह्या तरुणांना करणार कसं? आजची जी पिढी आहे जी वाचनापासून जवळजवळ वंचित झालेली आहे, टी व्हीसारख्या माध्यमाशिवाय दुसरं माध्यम आज ज्ञान देण्यासाठी उपलब्ध नाही अशा अवस्थेमध्ये ह्या तरुण पिढीला असे जे महान नेते होऊन गेले, क्रांतिकारक होऊन गेले, समाजसेवक होऊन गेले, देशभक्त होऊन गेले, त्यांची ओळख करून द्यावी या जाणीवेतून यशवंतरावजींच्या स्मृतिप्रित्यर्थ यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान निर्माण झालेलं आहे. या प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही ह्या ज्या अशा थोर विभूती आहेत, व्यक्ती आहेत, कलाकार आहेत, त्यामध्ये कुठे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी असतील, कुठे पु ल देशपांडे असतील, कुठे कवी कुसुमाग्रज असतील, कुठे एस एम जोशी असतील, नाना तऱ्हेचे असे जे नेते ज्यांची याद, ज्यांचं स्मरण हे कायम राहावंच आपल्याला वाटतं, त्या भावनेतून आम्ही हे संबंध व्हिडिओ कॅसेट करण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये केशवराजांच्या जीवनावरील कॅसेट आपण निर्माण केलीच पाहिजे असा आग्रह आम्ही सर्वांनीच धरला. जिधींचं, तात्यासाहेबांचं जे व्यक्तिमत्व होतं ते विसरू नये म्हणून त्यांची स्मृती कायम ठेवण्याचं काम करील याच्याविषयी मला शंका नाही. एक चांगला उपक्रम हा जो हाती घेतला आहे हा केवळ त्यांची स्मृती कायम आठवणीत राहावी म्हणून नव्हे तर नवीन पिढीला चांगल्या प्रेरणा देण्याचं कामसुद्धा यामधून होऊ शकेल असा मला विश्वास वाटतो. बहुजन समाजाच्या हितासाठी संघर्ष करणारे देशभक्त केशवराव जेधे यांच्या कार्याविषयी मराठी जनतेचे नेते माननीय शरद पवार म्हणतात. महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये तात्यासाहेब असे एक नेते होऊन गेले की ज्यांची वैचारिक बैठक ही सत्यशोधकी होती. पण ती बैठक असताना सुद्धा राष्ट्रीय गरज काय आहे या संबंधीचं भान ठेवण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी अखंडपणाने सांभाळलेली होती. सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याची गरज ओळखणारे केशवराव जेधे हे द्रष्टे कार्यकर्ते होते. राष्ट्र उभारणीसाठी इथल्या बहुजन समाजाचा हातभार आवश्यक आहे याची त्यांना जाणीव होती. म्हणूनच उपेक्षित समाजाला त्यांचे हक्क प्राप्त करून देण्यासाठी ते संघर्ष करत होते. या संघर्षामध्ये त्यांच्या प्रेरणा होत्या सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, बहुजनांचा राजा छत्रपती शाहू महाराज आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. केशवरावांनी शाहू महाराजांचं ऋण हे मनापासून मानलेलं आहे. शाहू महाराजांनी जेधे घराण्याला स्वतःचं विश्वासाचं घराणा म्हणून मानलेलं आहे. हे असताना सुद्धा विठ्ठल रामजी शिंद्यांच्या सारख्या माणसांच्या विचारात त्यांच्या सहकार्यामुळे त्यांनी तो राष्ट्रीय स्वराज्याचा भाग घेतला, उडी घेतलेली आहे आणि सत्याग्रहाचा भाग घेतलेला आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या आंदोलनात भाग, समाजकारणामध्ये भाग. आणि नुसता भाग नव्हे तर संघर्षशीलता त्यातली जी आहे त्यांनी कधीही तुरुंगवास टाळलेला नाही. न्यायासाठी सतत झगडणं आणि न्याय मिळवेपर्यंत संघर्ष करीत राहणं हा त्यांच्या जीवनाचा तरुण पिढीच्या पुढे मोठा आदर्श आहे. ज्या समाजाला न्याय हक्कांची जाणीव करून द्यायची आहे तो समाज मुख्यतः खेड्यात आहे, तो शेतकरी आहे, तसा सामान्य कामगार आहे, अशिक्षित आहे याची केशवराव जेधे यांना कल्पना होती. या जनतेविषयी ते म्हणत, खालचा दडपलेला वर्ग वर यावा, शेतकरी आणि कामकरी यांची पिळवणूक थांबावी या मताचा मी आहे. माझा समाज खेड्यात आहे आणि
तोच खरा महाराष्ट्राचा पाया आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील बहुजन समाजाला संघटित करून ब्राह्मणेतर चळवळीला संघर्षशील बनवण्याचं महत्त्वाचं कार्य केशवराव जेधे यांनी केलं. महात्मा फुले यांचा सत्यशोधकी विचार हा समतेचा विचार, बहुजनांच्या हिताचा विचार, शेतकरी आणि अस्पृश्यांना पारंपरिक दास्यातून मुक्त करण्याचा हा विचार असं केशवराव जेधे यांनी मानलं आणि त्यांनी हा विचार सर्व स्तरातल्या माणसांपर्यंत पोहोचवला. सत्यशोधकी परंपरेचा वारसा सांभाळतच ब्राह्मणेतर चळवळ स्वतःचा मार्ग चोखाळत विकसित केली. महाराष्ट्रातील बहुजन समाज ब्राह्मणेतर चळवळीत सहभागी झाला तो ब्राह्मणी शोषण परंपरेला विरोध करण्यासाठीच. तात्या जवळजवळ 40 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नेतृत्व करत होते. ते अतिशय बेडर असे आणि धडाडीचे असे कार्यकर्ते आणि नेते होते. बोलायला फटकळ होते पण स्वभावाने अतिशय प्रेमळ होते. केशवराव जेधे यांनी 1920 ते 1930 या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व केलेलं होतं. सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचं केंद्र होतं पुण्यातलं जेधे मॅन्शन. उच्चवर्णीय सामाजिक पिळवणुकीला इथून परखडपणे विरोध केला जात होता. बाबूराव जेधे यांच्याबरोबर केशवराव जेधे हे समाजकार्यात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत होते. छत्रपती शाहू महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथून सामाजिक समतेच्या कामाला उभारी येत होती. प्रगतीच्या या कामामुळेच राष्ट्रीय पातळीवरील सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांच्यासारख्या नेत्यांनी इथं येऊन विचार प्रकट केले होते. शाहू महाराज हे आमच्या घराशी जास्त संबंधित छत्रपती, आणि त्यामुळे काय झालं की संबंध बहुजन समाजावर आमच्या घराची छत्रपतींचे जोडीदार म्हणून साधारण छाप पडलेली होती. मूळ पूर्वीचा इतिहास जो आहे आणि कान्होजी जे आमचे मूळ पुरुष, त्यांनी छत्रपतींना शिवाजी महाराजांना शाहीराजांच्या सांगण्यामुळे सांभाळलं. टिळकचा गायकवाडवाडा आणि केशवराव जेधे यांचे जेधे मॅन्शन ही दोन स्वतंत्र स्थानं आहेत असं मानलं जात होतं. गायकवाडवाडा हा टिळकांचा जरी असला तरी जेधे मॅन्शन हे त्यावेळेस ब्राह्मणेतर चळवळीचं प्रमुख स्थान आहे असं मानलं जात होतं. एका मोठ्या घराण्यातला हा माणूस छत्रपती मेळा काढतो आणि आला छत्रपती मेळा भटांनो पळा पळा असं सांगत हा टिळकवाड्यात जातो. आणि टिळकांच्या त्या गणेशोत्सवात जाऊन दान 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 ते सगळं मावळी मेळा नेऊन त्याचे स्पंद गाणी गातो, डप वाजवतो. ही प्रतिमा जनतेच्या इतकी विस्मृतीत गेलेली आहे की ती काही लोकांना खरीच वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. अस्पृश्यता हा भारतीय समाजव्यवस्थेला जर्जर करणारा असाध्य रोग, मानवी देहावरचा कलंक, माणसाच्या माणूसपणाला वंचित करणारी ही प्रथा नष्ट केली पाहिजे हा दृष्टिकोन केशवराव जेधेंनी प्रथमपासूनच व्यक्त केला. अस्पृश्यता निवारणाचं ध्येय त्यांनी अंगीकारले. अस्पृश्यांसाठी पाणी पुरवठ्याची सोय अथवा मंदिर प्रवेश या घटना म्हणजे सामाजिक गुलामगिरी विरुद्धच खरं बंड होय. महाराष्ट्रामध्ये चातुर्वर्ण्य पद्धतीमध्ये कळत न कळत इथल्या सत्तेचं विभाजन झालेलं होतं. म्हणजे ज्ञानसत्ता, राजसत्ता आणि अर्थसत्ता या तीन सत्ता इथला ब्राह्मण समाज, क्षत्रिय समाज आणि वैश्य समाज यांच्यामध्ये विभागल्या गेलेल्या होत्या. पण उत्तर पेशवाईमध्ये या तीनही सत्ता एकाच वर्गाच्या हातामध्ये आल्या आणि ब्राह्मण हे महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते होते. महाराष्ट्र असं एकच राज्य होतं, संबंध देशामध्ये प्रांत होता, की तो ब्राह्मण हे राज्यकर्ते होते. आणि त्यामुळे इथे ज्ञानसत्ता, राजसत्ता आणि अर्थसत्ता या तीनही सत्तेचं केंद्रीकरण या समाजाच्या हातामध्ये झालं आणि बाकीचा बहुसंख्य समाज आणि इथला वरिष्ठ वर्ग यांच्यामध्ये फार मोठी दरी निर्माण झाली. ही परिस्थिती जवळपास 100 वर्ष वाढतच गेली आणि महात्मा फुले म्हणजे या चळवळीला निर्माण झालेली एक तीव्र प्रतिक्रिया होती. आद्य समाजसुधारक महात्मा फुले
यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केशवराव जेधे यांनी पुणे नगरपालिकेत महात्मा फुल्यांचा पुतळा उभारण्याचा प्रस्ताव मांडला. दिनकरराव जवळकर हे पुणे जिल्ह्यातले सत्यशोधक यांनी ब्राह्मण जमातीवर आणि विशेषतः विष्णुशास्त्री चक्रीवणकरावर हल्ला चढवणारं देशाचे दुश्मन असं नाव देऊन एक पुस्तक तयार केलं. विष्णुशास्त्र्यांच्या वंशजांनी त्यांच्यावर कोर्ट कचेरी केली. प्रसिद्ध वकील म्हणून आणि बहुजनांचा वकील म्हणून ते बाबासाहेबांकडे आले. बाबासाहेबांनी केस तपासून त्यांना सांगितलं मी तुमची बाजू कोर्टात मांडील पण ब्राह्मणांना शिव्या देऊन तुमचा माझा उद्धार होणार नाही. उलट ब्राह्मणांचे जे सद्गुण आहेत पांडित्य आहे अभ्यास आहे हे आपण उचलले पाहिजेत. जेव्हा केशवराव जेधे या राज सार्वजनिक जीवनात आले तेव्हा त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात टाकलेलं एक महत्वाचं पाऊल जर कोणतं असेल तर काले तालुका कराड जिल्हा सातारा इथं सत्यशोधक समाजाचं अधिवेशन भरलेलं होतं 1919 साली. आणि या अधिवेशनामध्ये केशवराव जेधे, केशवराव बागडे ही बाकीची जी मंडळी होती सत्यशोधक समाजाचे नेते यांनी या अधिवेशनामध्ये बहुजन समाजाच्या शिक्षणाचा प्रश्न धसाला लावण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामधूनच त्यावेळचे भाऊराव पाटील, त्यावेळी ते कर्मवीर नव्हते, त्यावेळचे तरुण भाऊराव पाटील हे रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेच्या स्वरूपात शिक्षण क्षेत्रामध्ये उतरले. मंदिर प्रवेशाचा लढा हा अस्पृश्यता निर्मूलनाचा एक मार्ग होता. केशवराव जेधे यांच्या कार्यातील महत्वपूर्ण घटना म्हणून मंदिर प्रवेशाकडे पाहिले जाते. मंदिर प्रवेशाचं आग्रहानं प्रतिपादन करणारा लढा म्हणून पर्वती सत्याग्रहाची नोंद केली जाते. पर्वती सत्याग्रहामुळेच राजकारण आणि समाजकारण ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी नसून त्या समाज विकासाच्या रथाची दोन चाकं आहेत असं केशवराव जेधे यांचं म्हणणं होत. व्यक्तिमत्व याच जे वैशिष्ट्य आहे ते असं की सत्यशोधक समाजाची जी अन्यायाविरुद्ध लढण्याची परंपरा होती ती त्यांनी चालवली. बाबासाहेबांच्या चळवळीची सुरुवात महाडच्या सत्याग्रहण झाली आणि पाणी पेट घेत नाही म्हणतात पण त्या पाण्याने पेट घेतला. आणि त्या महाडच्या क्रांतीसाठी त्यांनी सर्वसमावेशक कशी कमिटी केली, समिती केली, साऱ्यांना सामील करून घेतलं आणि जाहीर सभेत तात्यासाहेबांनी भाषण केलेलं आहे. आणि त्या भाषणात त्यांनी महत्वाचा जो मुद्दा मोलाचा मांडला तो असा की त्या कालखंडाला सुसंगत असा की या महाडच्या सत्याग्रह महाडच्या तळ्यावर कुत्री मांजर पाणी पितात, इतर सर्व धर्मियांना पाणी घेण्याचा हक्क आहे, घेतात, त्याला स्पर्श करतात, परंतु माणसासारखी माणसं असून ही दलित समाजातील अस्पृश्य समाजातील माणसांना यांना पाणी घेता येत नाही आणि पाण्याला स्पर्श करता येत नाही ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. 1930 नंतर महात्मा गांधींच्या राष्ट्रीय चळवळीनं अधिक जोर धरला. शहरांमध्ये केंद्रित असलेली राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ खेड्यापाड्यात पोहोचली. महात्मा गांधींच्या अस्पृश्यता निवारण आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य या दोन्ही विचारांनी केशवराव जेधे प्रभावित झाले. सभा परिषदांबरोबरच वैयक्तिक सत्याग्रहात ते सहभागी झाले. तुकडेबंदीसारख्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबरच राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठीही त्यांनी लढा उभारला. गोलमेज परिषदेविरुद्धचा ठराव मांडल्यामुळं केशवराव जेधे यांना अटक होऊन 3 महिने सक्तमजुरी आणि 1,000 रुपये दंड झाला. वैयक्तिक सत्याग्रहाच्या वेळी केशवरावजी यांनी सासवडला ज्यावेळी सत्याग्रह केला आणि त्यामध्ये त्यांना 1.5 वर्षाची शिक्षा झाली त्यावेळचंही त्यांचं भाषण हे प्रसिद्ध झालेलं होतं. आणि त्या भाषणातही जवळपास बहुजन समाजाची बांधिलकी या संबंधीच ते आग्रहानं बोललेले मला आठवत. जेधे गाडगीळ ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणात येण्यापूर्वी
महाराष्ट्राचं राजकारण फार गढूळ होतं. जातीवाद भयंकर पसरलेला होता. या दोघांनी एकत्र येऊन एक ऐतिहासिक कार्य केलं की महाराष्ट्राच्या बहुजन समाजाला स्वातंत्र्याच्या चळवळीत आणलं. 1930 ते 1934 काळात अनेक ब्राह्मणेतर तरुण काँग्रेसकडे आकर्षित होऊ लागले. या काळात ग्रामीण महाराष्ट्रातील बहुजन समाज काँग्रेसमध्ये आणण्याचं महत्त्वपूर्ण काम केशवराव जेधेने केलं. 1936 फैजपूरच्या अधिवेशनानंतर जेधे गाडगीळ या युतीनं महाराष्ट्रात खेड्यापाड्यात काँग्रेसचा विचार रुजवायला सुरुवात केली. ब्राह्मण ब्राह्मणेतर या वादापेक्षा स्वातंत्र्य चळवळ ही अधिक महत्वाची मानली. 30 चळवळीनं जातीयतेला छेद देऊन राष्ट्रीयतेकडं लोकांना वळवले. आणि हे राष्ट्रीयकडे वळवायचं कारण साधन किंवा शक्ती म्हणा ही केशवराव जेधेंची होती. काकांना जाणीव होती की 30 निवडणुकीत गुणात्मक बदल झालेला आहे, बहुजन समाजात आलेला आहे, त्याला आपल्या पुढच्या चळवळीला त्यांची जोड पाहिजे. आणि त्याच्या पुढे ही जोडी महाराष्ट्राला अनेक वर्ष राम लक्ष्मणासारखी लागली. स्वातंत्र्याच्या आंदोलनाला अधिक गती प्राप्त होत होती. वैयक्तिक सत्याग्रह, असहकार, कायदेभंग, चले जाव या आंदोलनांना जनतेतून प्रचंड पाठिंबा मिळत होता. रयत शिक्षण संस्थेची ग्रँट त्यावेळीच्या खेर मोरारजी सरकारनं बंद केली. खेर मोरारजी सरकारचं हे पाऊल अतिशय चुकीचं होतं. कर्मवीर भाऊराव पाटलांच्यावर अन्याय करणारं होतं. रयत शिक्षण संस्थेवर त्यांनी जे शस्त्र उगारलं ग्रँट बंद करण्याचं, ते बहुजन समाजाच्या शिक्षणावर ते आघात करतायत असं वाटण्या इतपत निश्चितपणानं स्पष्ट झालं होतं. अशा वेळेला कर्मवीर भाऊराव पाटील जेव्हा खेर मोरारजींच्या सरकारच्या विरुद्ध जेव्हा दोन हातकडला उभे राहिले, तेव्हा त्या लढाईमध्ये केशवराव जेधे, शंकरराव मोरे, तुळशीदास जाधव, दत्ता देशमुख अतिशय बाणेदार लढाई लढले. आणि नंतर त्यांचा विजय झाला. खेर मोरारजींना माघार घ्यावी लागली आणि रयत शिक्षण संस्थेची ग्रँट पूर्ववत पुन्हा सुरू करावी लागली. शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांची दखल काँग्रेसकडून घेतली जात नाही हे लक्षात आल्यानं केशवराव जेधे अस्वस्थ होत होते. त्यांनी काँग्रेसपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. आपला संघर्ष चालू ठेवण्यासाठी शंकरराव मोरे यांच्याबरोबर त्यांनी शेतकरी कामकरी पक्ष स्थापन केला. 52 निवडणुकीनंतर त्यांच्या लक्षात आलं की काही लोकांनी त्यांचं मन कलुषित केलं आहे काकांच्या पुढे, आणि ते स्वतःहून परत आले आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले. स्वतःला काही मागायचं नाही, अन्यायाच्या विरुद्ध चीड आणि त्याच्यासाठी लढायला उभं राहायचं, मग अर्धवट नाही झोकून द्यायचं. म्हणून पुढच्या काळात ते गोवा मुक्ती संघात गेले, संयुक्त महाराष्ट्रात गेले, या सगळ्यात गेले. त्याचं कारण काँग्रेस प्रेम नव्हतं असं नाही, पण हे तर चुकते ना काँग्रेस, मी लढलं पाहिजे. केशवरावांचं सहाय्य हे गोवा चळवळीला फार मोठं झालं. बाध्याच्या सरहद्दीवरही ते गेले. एवढंच नव्हे तर बाध्याच्या सरहद्दीवर जेव्हा त्या ठिकाणी पोर्तुगीजांच्या गोळीबाराला सत्याग्रह बळी पडू लागले, तेव्हा सत्याग्रह थांबवून लोकांना मागे घेण्याचं मोठं कार्य जर कोणी केलं असेल तर केशवरावांनी केलं. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात व्यापक परिवर्तनाचा स्वीकार केलेले केशवराव जेधे नेहमीच संघर्षशील राहिले. सामाजिक प्रश्नांविषयी डोळस दृष्टी असलेले केशवराव जेधे प्रस्तावितांच्या अन्यायाविरुद्ध विचारांनी आणि कृतीने अखेरपर्यंत लढत राहिले. अखंड कार्यरत असलेले केशवराव जेधे हे कार्यकर्त्यांचे तात्या तर जनसामान्यांचे देशभक्त झाले. बहुजनांच्या उद्धाराचा कैवार घेतलेले तात्यासाहेब हे बहुजनांसाठी संघर्ष करत असतानाच 12 नोव्हेंबर 1959 रोजी आपल्या कार्याची पताका
कार्यकर्त्यांकडे सोपून निधन पावले. हे खरोखर अकाली निधन आहे आणि असा महाराष्ट्रामध्ये इतक्या खोलवर सामान्य माणसापर्यंत पोचलेला पुढारी मी तरी पाहिलेला नाही. त्यांना मागं असलेल्या समाजाविषयी विशेष कळकळ होती. माझ्या मताने ते जातीवादी नव्हते. सर्व मागं असलेल्या समाजाचे ते पुढारी होते किंवा त्या समाजाबद्दल त्यांना विशेष आस्था होती. मी कॉलेजमध्येच असताना 1942 लढ्यामध्ये मी उडी घातली. मी 2 महिने काही पोलिसांच्या हाती सापडलो नाही, पण सप्टेंबरमध्ये इन्स्पेक्टर निकम यांनी मला रात्री पकडलं आणि रात्रीच्या रात्रीच मला येरवडा तुरुंगामध्ये पोचवलं. मी सकाळी उठून पाहतो तर पुष्कळ ओळखीचे चेहरे, आणि मला पाहिल्यावर तात्याने विचारलं, अरे तू इकडे कुठं आलास? कारण त्यावेळेला काय होतं की बाहेर काय चाललं हे आज जेलमधल्या लोकांना कळतच नसं, वृत्तपत्र वगैरे येत नसत. आणि त्याच्यानंतर मग तात्याने माझी अगदी आपल्या मुलासारखी म्हणजे गुलाबरावसारखी माझी जेलमध्ये काळजी घेतली. आणि काही कविता ते स्वतः करत, स्वतःशी गुणगुणत आणि आम्हाला म्हणून दाखवत संध्याकाळच्या वेळेला. हा ही गोष्ट अनेकांना माहीत नाही, त्यांचं साहित्य प्रेम, त्यांची भाषा ओबडधोबड होती, सरळ जाणारे मनुष्य, त्यामुळे त्याच्यात बारकावेळ खुब्या असलं काही नव्हतं, सरळ बोलायची सरळ भाषा होती. काही प्रमाणात धार्मिक होते, संत वाङ्मयाचा त्यांचा अभ्यास होता आणि त्यांच्याविषयी त्यांना एक आपुलकी जिव्हाळा होता संत वाङ्मयाबद्दल. मला त्यांनी आपली स्वतःची मुलगी मानसकन्या मानलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा खूप माझ्यावर लोभ होता आणि प्रेम होता. दरवर्षी दिवाळीला साडी मिठाई मुलांना कपडे असं ते आणत असत. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पहिल्या सभेचा अध्यक्षपद देखील भूषवलेलं होतं. बारामतीला त्यांनी निवडणूक लढवली तेव्हा एस एन जोशी आणि समितीच्या नेत्याने असं सांगितलं यांच्या विरुद्ध उमेदवार नाही लढवायचा आहे, कारण मुंबईसह महाराष्ट्राने प्रथमपासून पाठिंबा दिलेला. तरी एक कुणीतरी उभा राहिला पण त्याचा पराभव अपेक्षित होता. जिल्ह्यांच्या मध्ये जो उमदेपणा होता, जे जो बेडरपणा होता आणि सत्ताधाऱ्यांची बिलकुल त्यांचा मुलायदा न ठेवता त्यांना जे मनात वाटेल ते बोलण्याची त्यांची जी ताकद होती, यामुळे जेढ्यांचं चरित्र लिहावं असं मला वाटलं आणि त्यांचं चरित्र मी लिहावं असं एस एन जोशींच्या आग्रहामुळे ते लिहिलं गेलं. सामाजिक विषमतेविरुद्ध बंड करणारे महात्मा फुल्यांचे खरोखर अनुयायी शाहू महाराजांचे असले ते केशवराव हेरेच होते. त्यांनी ती परंपरा चालवली होती. हा एक पुढारी महाराष्ट्रातला फार मोठा होता आणि महाराष्ट्राच्या आधुनिक इतिहासामध्ये त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, जे योगदान आहे, ते फार मोठं आहे. देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी या स्वातंत्र्याच्या चळवळी अधिक वेगानं सुरू होत्या त्यामध्ये महाराष्ट्र अग्रभागी ठेवण्याचं काम ज्या नेत्यांनी केलं त्यामध्ये केशवराजींचा सिंहाचा वाटा होता. हे करत असताना त्यांनी पुरोगामी विचार बाजूला ठेवला नाही. देशभक्त केशवराव जयदेव सारख्या लोकांचे विचार हे आज आमच्या व्यक्ती आमच्या कार्याला आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा देणारे आहेत, जेणेकरून एक जो आजचा प्रचंड व्यापक एक जो अस्वस्थ करणारा काळ आहे, या काळामध्ये नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल की जेणेकरून एक सम्यक जाणीव निर्माण होईल. खेडूताचं शहाणपण, यशवंतराव चव्हाण हा शब्द नेहमी वापरायचे, खेडूताचं शहाणपण, हे शहाणपण त्यांच्यामध्ये पुरेपूर भरलेलं होतं आणि त्यामुळेच आधुनिक महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या काळात विशेषतः जे दे जवळकर, जे दे गाडगीळ, जे दे मोरे अशा 3 जोड्यांची नावं आपल्याला माहीत आहेत. पण या 3 जोड्यांच्या नावामध्ये त्या काळचा महाराष्ट्राचा सामाजिक चळवळीचा सगळा इतिहास येऊन जातो. आणि या 3 जोड्यामध्ये तात्यांचं नाव पहिलं येतं, जे दे जवळकर, जे दे गाडगीळ, जे दे मोरे. आणि ह्या 3 फेजेस, हे 3 टप्पे हे आधुनिक महाराष्ट्राच्या आणि मी म्हणेल आधुनिक भारताच्या समाज जीवनामधले महत्वाचे टप्पे आहेत. म्हणून तात्यासाहेब एक महाराष्ट्रातले समाजकारणातले राजकारणातले सच्चिन चारित्र्य संपन्न सुसंस्कृत विनम्र अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं
महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस जागा करण्याच्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या. व्यक्तिगत स्वतःचा किंवा कुटुंबांचा यत्किंचित विचार त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधीही केला नाही. आणि महाराष्ट्राचा एकंदर जर आपण समाजकारणाचा इतिहास गेला 100 वर्षाचा बघणार असू, तर ज्या काही व्यक्तींच्या कर्तृत्वानं, ज्या काही व्यक्तींच्या विचारातून त्या समाजावर काही पगडा बसला आणि त्या व्यक्तींची नोंद घ्यावी लागेल इतिहासाला, अशा मान्यवरांच्या मध्ये तात्यासाहेबांचं अत्यंत महत्वाचं स्थान आहे. संघर्षामध्ये, सामाजिक समतेच्या संघर्षामध्ये, गोवा मुक्तीच्या संघर्षामध्ये आणि हा महाराष्ट्र, हा संयुक्त महाराष्ट्र निर्माण व्हावा म्हणून जो ऐतिहासिक लढा झाला, त्या लढ्यामध्ये नेतृत्व देण्याचं काम हे केशवराजांनी केलेलं आहे. हे सगळं ह्या तरुणांना करणार कसं? आजची जी पिढी आहे, जी वाचनापासून जवळजवळ वंचित झालेली आहे, टी व्ही सारख्या माध्यमाशिवाय दुसरं माध्यम आज ज्ञान देण्यासाठी उपलब्ध नाही अशा अवस्थेमध्ये ह्या तरुण पिढीला असे जे महान नेते होऊन गेले, क्रांतिकारक होऊन गेले, समाजसेवक होऊन गेले, देशभक्त होऊन गेले, त्यांची ओळख करून द्यावी या जाणीवेतून यशवंतरावजींच्या स्मृतिप्रित्यर्थ यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान निर्माण झालेलं आहे. या प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही ह्या ज्या अशा थोर विभूती आहेत, व्यक्ती आहेत, कलाकार आहेत, त्यामध्ये कुठे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी असतील, कुठे पु ल देशपांडे असतील, कुठे कवी कुसुमाग्रज असतील, कुठे एस एम जोशी असतील, नाना तऱ्हेचे असे जे नेते ज्यांची याद, ज्यांचं स्मरण हे कायम राहावंच आपल्याला वाटतं, त्या भावनेतून आम्ही हे संबंध व्हिडिओ कॅसेट करण्याचं ठरवलं. आणि त्यामध्ये केशवराजांच्या जीवनावरील कॅसेट आपण निर्माण केलीच पाहिजे असा आग्रह आम्ही सर्वांनीच धरला. जिधींचं, तात्यासाहेबांचं जे व्यक्तिमत्व होतं ते विसरू नये म्हणून त्यांची स्मृती कायम ठेवण्याचं काम करील याच्याविषयी माझ्या मला शंका नाही. एक चांगला उपक्रम हा जो हाती घेतला आहे हा केवळ त्यांची स्मृती कायम आठवणीत राहावी म्हणून नव्हे, तर नवीन पिढीला चांगल्या प्रेरणा देण्याचं काम सुद्धा यामधून होऊ शकेल असा मला विश्वास वाटतो. बहुजन समाजाच्या हितासाठी संघर्ष करणारे देशभक्त केशवराव जेधे यांच्या कार्याविषयी मराठी जनतेचे नेते माननीय शरद पवार म्हणतात. महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये तात्यासाहेब असे एक नेते होऊन गेले की ज्यांची वैचारिक बैठक ही सत्यशोधकी होती. पण ती बैठक असताना सुद्धा
राष्ट्रीय गरज काय आहे या संबंधीचं भान ठेवण्याच्या संबंधीची भूमिका त्यांनी अखंडपणाने सांभाळलेली होती. सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याची गरज ओळखणारे केशवराव जेधे हे द्रष्टे कार्यकर्ते होते. राष्ट्र उभारणीसाठी इथल्या बहुजन समाजाचा हातभार आवश्यक आहे याची त्यांना जाणीव होती. म्हणूनच उपेक्षित समाजाला त्यांचे हक्क प्राप्त करून देण्यासाठी ते संघर्ष करत होते. या संघर्षामध्ये त्यांच्या प्रेरणा होत्या सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, बहुजनांचा राजा छत्रपती शाहू महाराज आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. केशवरावांनी शाहू महाराजांचं ऋण हे मनापासून मानलेलं आहे. शाहू महाराजांनी जेधे घराण्याला स्वतःचं विश्वासाचं घराणा म्हणून मानलेलं आहे. हे असताना सुद्धा विठ्ठल रामजी शिंद्यांच्या सारख्या माणसांच्या विचारात त्यांच्या सहकार्यामुळे त्यांनी तो राष्ट्रीय स्वराज्याचा भाग घेतला, उडी घेतलेली आहे आणि सत्याग्रहाचा भाग घेतलेला आहे, म्हणजे स्वातंत्र्याच्या आंदोलनात भाग, समाजकारणामध्ये भाग. आणि नुसता भाग नव्हे तर संघर्षशीलता त्यातली जी आहे त्यांनी कधी तुरुंगवास टाळलेला नाही. न्यायासाठी सतत झगडणं आणि न्याय मिळवेपर्यंत संघर्ष करीत राहणं हा त्यांच्या जीवनाचा तरुण पिढीच्या पुढे मोठा आदर्श आहे. ज्या समाजाला न्याय हक्कांची जाणीव करून द्यायची आहे तो समाज मुख्यतः खेड्यात आहे, तो शेतकरी आहे, तसा सामान्य कामगार आहे, अशिक्षित आहे याची केशवराव जेधे यांना कल्पना होती. या जनतेविषयी ते म्हणत, खालचा दडपलेला वर्ग वर यावा, शेतकरी आणि कामकरी यांची पिळवणूक थांबावी या मताचा मी आहे. माझा समाज खेड्यात आहे आणि तोच खरा महाराष्ट्राचा पाया आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील बहुजन समाजाला संघटित करून ब्राह्मणेतर चळवळीला संघर्षशील बनवण्याचं महत्त्वाचं कार्य केशवराव जेधे यांनी केलं. महात्मा फुले यांचा सत्यशोधकी विचार हा समतेचा विचार, बहुजनांच्या हिताचा विचार, शेतकरी आणि अस्पृश्यांना पारंपरिक दास्यातून मुक्त करण्याचा हा विचार असं केशवराव जेधे यांनी मानलं आणि त्यांनी हा विचार सर्व स्तरातल्या माणसांपर्यंत पोहोचवला. सत्यशोधकी परंपरेचा वारसा सांभाळतच ब्राह्मणेतर चळवळ स्वतःचा मार्ग चोखाळत विकसित केली. महाराष्ट्रातील बहुजन समाज ब्राह्मणेतर चळवळीत सहभागी झाला तो ब्राह्मणी शोषण परंपरेला विरोध करण्यासाठीच. तात्या जवळजवळ 40 वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये नेतृत्व करत होते. ते अतिशय बेडर असे आणि धडाडीचे असे कार्यकर्ते आणि नेते होते. बोलायला फटकळ होते पण स्वभावाने अतिशय प्रेमळ होते. केशवराव जेधे यांनी 1920 ते 1930 या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व केलेलं होतं. सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचं केंद्र होतं पुण्यातलं जेधे मॅन्शन. उच्चवर्णीय सामाजिक पिळवणुकीला इथून परखडपणे विरोध केला जात होता. बाबूराव जेधे यांच्याबरोबर केशवराव जेधे हे समाजकार्यात महत्वपूर्ण भूमिका पार पाडत होते. छत्रपती शाहू महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथून सामाजिक समतेच्या कामाला उभारी येत होती. प्रगतीच्या या कामामुळेच राष्ट्रीय पातळीवरील सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांच्यासारख्या नेत्यांनी इथं येऊन विचार प्रकट केले होते. शाहू महाराज हे आमच्या घराशी जास्त संबंधित छत्रपती, आणि त्यामुळे काय झालं की संबंध बहुजन समाजावर आमच्या घराची छत्रपतींचे जोडीदार म्हणून साधारण छाप पडलेली होती. मूळ पूर्वीचा इतिहास जो आहे आणि कान्होजी जे आमचे मूळ पुरुष त्यांनी छत्रपतींना शिवाजी महाराजांना शाहीराजांच्या सांगण्यामुळे सांभाळलं. टिळक गायकवाडवाडा आणि केशवराव जेधे यांचे जेधे मॅन्शन ही दोन स्वतंत्र स्थानं आहेत असं मानलं जात होतं. गायकवाडवाडा हा टिळकांचा जरी असला तरी जेधे मॅन्शन हे त्यावेळेस ब्राह्मणेतर चळवळीचं प्रमुख स्थान आहे असं मानलं जात होतं. एका मोठ्या घराण्यातला हा माणूस छत्रपती मेळा काढतो
आणि आला छत्रपती मेळा भटांनो पळा पळा असं सांगत हा टिळकवाड्यात जातो. आणि टिळकांच्या त्या गणेशोत्सवात जाऊन दान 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 ते सगळं मावळी मेळा नेऊन त्याची स्पंद गाणी गातो, डप वाजवतो. ही प्रतिमा जनतेच्या इतकी विस्मृतीत गेलेली आहे की ती काही लोकांना खरीच वाटणार नाही अशी परिस्थिती आहे. अस्पृश्यता हा भारतीय समाज व्यवस्थेला जर्जर करणारा असाध्य रोग, मानवी देहावरचा कलंक, माणसाच्या माणूसपणाला वंचित करणारी ही प्रथा नष्ट केली पाहिजे हा दृष्टिकोन केशवराव जेधेंनी प्रथमपासूनच व्यक्त केला. अस्पृश्यता निवारणाचं ध्येय त्यांनी अंगीकारले. अस्पृश्यांसाठी पाणी पुरवठ्याची सोय अथवा मंदिर प्रवेश या घटना म्हणजे सामाजिक गुलामगिरी विरुद्धच खरं बंड होय. महाराष्ट्रामध्ये चातुर्वर्ण्य पद्धतीमध्ये कळत न कळत इथल्या सत्तेचं विभाजन झालेलं होतं. म्हणजे ज्ञानसत्ता, राजसत्ता आणि अर्थसत्ता या तीन सत्ता इथला ब्राह्मण समाज, क्षत्रिय समाज आणि वैश्य समाज यांच्यामध्ये विभागल्या गेलेल्या होत्या. पण उत्तर पेशवाईमध्ये या तीनही सत्ता एकाच वर्गाच्या हातामध्ये आल्या आणि ब्राह्मण हे महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते होते. महाराष्ट्र असं एकच राज्य होतं, संबंध देशामध्ये प्रांत होता, की तो ब्राह्मण हे राज्यकर्ते होते. आणि त्यामुळे इथे ज्ञानसत्ता, राजसत्ता आणि अर्थसत्ता या तीनही सत्तेचं केंद्रीकरण या समाजाच्या हातामध्ये झालं आणि बाकीचा बहुसंख्य समाज आणि इथला वरिष्ठ वर्ग यांच्यामध्ये फार मोठी दरी निर्माण झाली. ही परिस्थिती जवळपास 100 वर्ष वाढतच गेली आणि महात्मा फुले म्हणजे या चवळीला निर्माण झालेली एक तीव्र प्रतिक्रिया होती. आद्य समाज सुधारक महात्मा फुले यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केशवराव जेधे यांनी पुणे नगरपालिकेत महात्मा फुल्यांचा पुतळा उभारण्याचा प्रस्ताव मांडला. दिनकरराव जवळकर हे पुणे जिल्ह्यातले सत्यशोधक यांनी ब्राह्मण जमातीवर आणि विशेषतः विष्णुशास्त्री चक्रवणकरावर हल्ला चढवणारं, देशाचे दुश्मन असं नाव देऊन एक पुस्तक तयार केलं. विष्णुशास्त्र्यांच्या वंशजांनी त्यांच्यावर कोर्ट कचेरी केली. प्रसिद्ध वकील म्हणून आणि बहुजनांचा वकील म्हणून ते बाबासाहेबांकडे आले. बाबासाहेबांनी केस तपासून त्यांना सांगितलं, मी तुमची बाजू कोर्टात मांडील, पण ब्राह्मणांना शिव्या देऊन तुमचा माझा उद्धार होणार नाही. उलट ब्राह्मणांचे जे सद्गुण आहेत, पांडित्य आहे, अभ्यास आहे, हे आपण उचलले पाहिजेत. जेव्हा केशवराव जेधे या राज सार्वजनिक जीवनात आले तेव्हा त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात टाकलेलं एक महत्वाचं पाऊल जर कोणतं असेल तर काले तालुका कराड जिल्हा सातारा इथं सत्यशोधक समाजाचं अधिवेशन भरलेलं होतं 1919 साली. आणि या अधिवेशनामध्ये केशवराव जेधे, केशवराव बागडे ही बाकीची जी मंडळी होती सत्यशोधक समाजाचे नेते, यांनी या अधिवेशनामध्ये बहुजन समाजाच्या शिक्षणाचा प्रश्न धसाला लावण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामधूनच त्यावेळचे भाऊराव पाटील, त्यावेळी ते कर्मवीर नव्हते, त्यावेळचे तरुण भाऊराव पाटील हे रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेच्या स्वरूपात शिक्षण क्षेत्रामध्ये उतरले. मंदिर प्रवेशाचा लढा हा अस्पृश्यता निर्मूलनाचा एक मार्ग होता. केशवराव जेधे यांच्या कार्यातील महत्वपूर्ण घटना म्हणून मंदिर प्रवेशाकडे पाहिलं जातं. मंदिर प्रवेशाचं आग्रहानं प्रतिपादन करणारा लढा म्हणून पर्वती सत्याग्रहाची नोंद केली जाते. पर्वती सत्याग्रहामुळेच राजकारण आणि समाजकारण ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी नसून त्या समाज विकासाच्या रथाची दोन चाकं आहेत असं केशवराव जेधे यांचं म्हणणं होत. व्यक्तिमत्व याच जे वैशिष्ट्य आहे ते असं की सत्यशोधक समाजाची जी अन्यायाविरुद्ध लढण्याची परंपरा होती ती त्यांनी चालवली. बाबासाहेबांच्या चळवळीची सुरुवात महाडच्या सत्याग्रहण झाली आणि पाणी पेट घेत नाही म्हणतात पण त्या पाण्याने पेट घेतला आणि त्या महाडच्या क्रांतीसाठी त्यांनी सर्व समावेशक कशी कमिटी केली, समिती केली, साऱ्यांना सामील करून घेतलं.
आणि जाहीर सभेत तात्यासाहेबांनी भाषण केलेलं आहे आणि त्या भाषणात त्यांनी महत्त्वाचा जो मुद्दा मोलाचा मांडला तो असा की त्या कालखंडाला सुसंगत असा की या महाडच्या सत्याग्रह महाडच्या तळ्यावर कुत्री मांजरं पाणी पितात, इतर सर्व धर्मियांना पाणी घेण्याचा हक्क आहे, घेतात, त्याला स्पर्श करतात, परंतु माणसासारखी माणसं असून ही दलित समाजातील अस्पृश्य समाजातील माणसांना यांना पाणी घेता येत नाही आणि पाण्याला स्पर्श करता येत नाही ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. 1930 नंतर महात्मा गांधींच्या राष्ट्रीय चळवळीनं अधिक जोर धरला. शहरांमध्ये केंद्रित असलेली राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ खेड्यापाड्यात पोहोचली. महात्मा गांधींच्या अस्पृश्यता निवारण आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य या दोन्ही विचारांनी केशवराव जेधे प्रभावित झाले. सभा परिषदांबरोबरच वैयक्तिक सत्याग्रहात ते सहभागी झाले. तुकडेबंदी सारख्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबरोबरच राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठीही त्यांनी लढा उभारला. गोलमेज परिषदेविरुद्धचा ठराव मांडल्यामुळं केशवराव जेधे यांना अटक होऊन 3 महिने सक्तमजुरी आणि 1,000 रुपये दंड झाला. वैयक्तिक सत्याग्रहाच्या वेळी केशवरावजी यांनी सासवडला ज्यावेळी सत्याग्रह केला आणि त्यामध्ये त्यांना 1.5 वर्षाची शिक्षा झाली, त्यावेळचंही त्यांचं भाषण हे प्रसिद्ध झालेलं होतं आणि त्या भाषणातही जवळपास बहुजन समाजाची बांधिलकी या संबंधीच ते आग्रहानं बोललेले मला आठवत. जेधे गाडगीळ ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणात येण्यापूर्वी महाराष्ट्राचं राजकारण फार गढूळ होतं. जातीवाद भयंकर पसरलेला होता. या दोघांनी एकत्र येऊन एक ऐतिहासिक कार्य केलं की महाराष्ट्राच्या बहुजन समाजाला स्वातंत्र्याच्या चळवळीत आणलं. 1930 ते 1934 काळात अनेक ब्राह्मणेतर तरुण काँग्रेसकडे आकर्षित होऊ लागले. या काळात ग्रामीण महाराष्ट्रातील बहुजन समाज काँग्रेसमध्ये आणण्याचं महत्त्वपूर्ण काम केशवराव जेधेने केलं. 1936 फैजपूरच्या अधिवेशनानंतर जेधे गाडगीळ या युतीनं महाराष्ट्रात खेड्यापाड्यात काँग्रेसचा विचार रुजवायला सुरुवात केली. ब्राह्मण ब्राह्मणेतर या वादापेक्षा स्वातंत्र्य चळवळ ही अधिक महत्त्वाची मानली. 30 चळवळीनं जातीयतेला छेद देऊन राष्ट्रीयतेकडं लोकांना वळवले आणि हे राष्ट्रीयकडे तर वळवायचं कारण साधन किंवा शक्ती म्हणा ही केशवराव जेधेंची होती. काकांना जाणीव होती की 30 निवडणुकीत गुणात्मक बदल झालेला आहे, बहुजन समाजात आलेला आहे, त्याला आपल्या पुढच्या चळवळीला त्यांची जोड पाहिजे आणि त्याच्या पुढे ही जोडी महाराष्ट्राला अनेक वर्ष राम लक्ष्मणासारखी लागली. स्वातंत्र्याच्या आंदोलनाला अधिक गती प्राप्त होत होती. वैयक्तिक सत्याग्रह, असहकार, कायदेभंग, चले जाव या आंदोलनांना जनतेतून प्रचंड पाठिंबा मिळत होता. रयत शिक्षण संस्थेची ग्रँट त्यावेळच्या खेर मोरारजी सरकारनं बंद केली. खेर मोरारजी सरकारचं हे पाऊल अतिशय चुकीचं होतं. कर्मवीर भाऊराव पाटलांच्यावर अन्याय करणारं होतं. रयत शिक्षण संस्थेवर त्यांनी जे शस्त्र उगारलं ग्रँट बंद करण्याचं, ते बहुजन समाजाच्या शिक्षणावर ते आघात करतायत असं वाटण्या इतपत निश्चितपणानं स्पष्ट झालं होतं. अशा वेळेला कर्मवीर भाऊराव पाटील जेव्हा खेर मोरारजींच्या सरकारच्या विरुद्ध जेव्हा 2 हात करायला उभे राहिले तेव्हा त्या लढाईमध्ये केशवराव जेधे, शंकरराव मोरे, तुळशीदास जाधव, दत्ता देशमुख अतिशय बाणेदार लढाई लढले आणि नंतर त्यांचा विजय झाला. खेर मोरारजींना माघार घ्यावी लागली आणि रयत शिक्षण संस्थेची ग्रँट पूर्ववत पुन्हा सुरू करावी लागली. शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांची दखल काँग्रेसकडून घेतली जात नाही हे लक्षात आल्यानं केशवराव जेधे अस्वस्थ होत होते. त्यांनी काँग्रेसपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. आपला संघर्ष चालू ठेवण्यासाठी शंकरराव मोरे यांच्याबरोबर
त्यांनी शेतकरी कामकरी पक्ष स्थापन केला. 52 निवडणुकीनंतर त्यांच्यात लक्षात आलं की काही लोकांनी त्यांचं मन कलुषित केलं आहे काकांच्या पुढे, आणि ते स्वतःहून परत आले आणि पुन्हा काँग्रेसमध्ये आले. स्वतःला काही मागायचं नाही, अन्यायाच्या विरुद्ध चीड आणि त्याच्यासाठी लढायला उभं राहायचं, मग अर्धवट नाही झोकून द्यायचं. म्हणून पुढच्या काळात ते गोवा मुक्ती संघात गेले, संयुक्त महाराष्ट्रात गेले, या सगळ्यात गेले, त्याचं कारण काँग्रेस प्रेम नव्हतं असं नाही, पण हे तर चुकते ना, काँग्रेस मी लढलं पाहिजे. केशवरावांचं सहाय्य हे गोवा चळवळीला फार मोठं झालं. बाद्याच्या सरहद्दीवरही ते गेले. एवढंच नव्हे तर बाद्याच्या सरहद्दीवर जेव्हा त्या ठिकाणी पोर्तुगीजांच्या गोळीबाराला सत्याग्रही बळी पडू लागले, तेव्हा सत्याग्रह थांबून लोकांना मागे घेण्याचं मोठं कार्य जर कोणी केलं असेल तर केशवरावांनी केलं. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात व्यापक परिवर्तनाचा स्वीकार केलेले केशवराव जेधे नेहमीच संघर्षशील राहिले. सामाजिक प्रश्नांविषयी डोळस दृष्टी असलेले केशवराव जेधे प्रस्तावितांच्या अन्यायाविरुद्ध विचारांनी आणि कृतीने अखेरपर्यंत लढत राहिले. अखंड कार्यरत असलेले केशवराव जेधे हे कार्यकर्त्यांचे तात्या तर जनसामान्यांचे देशभक्त झाले. बहुजनांच्या उद्धाराचा कैवार घेतलेले तात्यासाहेब हे बहुजनांसाठी संघर्ष करत असतानाच 12 नोव्हेंबर 1959 रोजी आपल्या कार्याची पताका कार्यकर्त्यांकडे सोपवून निधन पावले. हे खरोखर अकाली निधन आहे. आणि असा महाराष्ट्रामध्ये इतक्या खोलवर सामान्य माणसापर्यंत पोचलेला पुढारी मी तरी पाहिलेला नाही. त्यांना मागं असलेल्या समाजाविषयी विशेष कळकळ होती. माझ्या मताने ते जातीवादी नव्हते. सर्व मागं असलेल्या समाजाचे ते पुढारी होते किंवा त्या समाजाबद्दल त्याला विशेष आस्था होती. मी कॉलेजमध्येच असताना 1942 लढ्यामध्ये मी उडी घातली. मी 2 महिने काही पोलिसांच्या हाती सापडलो नाही, पण सप्टेंबरमध्ये इन्स्पेक्टर निकम यांनी मला रात्री पकडलं आणि रात्रीच्या रात्रीच मला येरवडा तुरुंगामध्ये पोहोचवलं. मी सकाळी उठून पाहतो तर पुष्कळ ओळखीचे चेहरे, आणि मला पाहिल्यावर तात्याने विचारलं, अरे तू इकडे कुठं आलास? कारण त्यावेळेला काय होतं की बाहेर काय चाललं हे आज जेलमधल्या लोकांना कळतच नसं, वृत्तपत्र वगैरे येत नसत. आणि त्याच्यानंतर मग तात्याने माझी अगदी आपल्या मुलासारखी म्हणजे गुलाबरावसारखी माझी जेलमध्ये काळजी घेतली. आणि काही कविता ते स्वतः करत, स्वतःशी गुणगुणत आणि आम्हाला म्हणून दाखवत संध्याकाळच्या वेळेला. हा ही गोष्ट अनेकांना माहीत नाही, त्यांचं साहित्य प्रेम, त्यांची भाषा ओबडधोबड होती, सरळ जाणारे मनुष्य, त्यामुळे त्याच्यात बारकावेळेन खुब्या असलं काही नव्हतं, सरळ बोलायची सरळ भाषा होती. काही प्रमाणात धार्मिक होते, संत वाङ्मयाचा त्यांचा अभ्यास होता आणि त्यांच्याविषयी त्यांना एक आपुलकी जिव्हाळा होता संत वाङ्मयाबद्दल. मला त्यांनी आपली स्वतःची मुलगी मानसकन्या मानलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा खूप माझ्यावर लोभ होता आणि प्रेम होता. दरवर्षी दिवाळीला साडी मिठाई मुलांना कपडे असं ते आणत असत. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र समितीच्या पहिल्या सभेचं अध्यक्षपद देखील भूषवलेलं होतं. 12 त्यांनी निवडणूक लढवली तेव्हा एस एन जोशी आणि समितीच्या नेत्याने असं सांगितलं यांच्या विरुद्ध उमेदवार नाही लढवायचा आहे, कारण मुंबईसह महाराष्ट्राने प्रथमपासून पाठिंबा दिलेला. तरी एक कोणीतरी उभा राहिला पण त्याचा पराभव अपेक्षित होता. जेधांच्या मध्ये जो उमदेपणा होता, जे जो बेडरपणा होता आणि सत्ताधाऱ्यांची बिलकुल त्यांचं मुलायचं न ठेवता त्यांना जे मनात वाटेल ते बोलण्याची त्यांची जी ताकद होती, यामुळं जेधांचं चरित्र लिहावं असं मला वाटलं आणि त्यांचं चरित्र मी लिहावं असं एस एन जोशींच्या आग्रहामुळे ते लिहिलं गेलं. सामाजिक विषमतेविरुद्ध बंड करणारे
महात्मा फुल्यांचे खरोखर अनुयायी शाहू महाराजांचे असले केशवराव हेच होते. त्यांनी ती परंपरा चालवली होती. हा हे पुढारी महाराष्ट्रातला फार मोठा होता आणि महाराष्ट्राच्या आधुनिक इतिहासामध्ये त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, जे योगदान आहे, ते फार मोठं आहे. देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी या स्वातंत्र्याच्या चळवळी अधिक वेगानं सुरू होत्या, त्यामध्ये महाराष्ट्र अग्रभागी ठेवण्याचं काम ज्या नेत्यांनी केलं, त्यामध्ये केशवराजींचा सिंहाचा वाटा होता. हे करत असताना त्यांनी पुरोगामी विचार बाजूला ठेवला नाही. देशभक्त केशवराव जयदेवसारख्या लोकांचे विचार हे आज आमच्या व्यक्ती आमच्या कार्याला आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा देणारे आहेत, जेणेकरून एक जो आजचा प्रचंड व्यापक एक जो अस्वस्थ करणारा काळ आहे, या काळामध्ये नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल की जेणेकरून एक सम्यक जाणीव निर्माण होईल. खेडूताचं शहाणपण, यशवंतराव चव्हाण हा शब्द नेहमी वापरायचे, खेडूताचं शहाणपण, हे शहाणपण त्यांच्यामध्ये पुरेपूर भरलेलं होतं. आणि त्यामुळेच आधुनिक महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या काळात विशेषतः जे दे जवळकर, जे दे गाडगीळ, जे दे मोरे अशा तीन जोड्यांची नावं आपल्याला माहीत आहेत. पण या तीन जोड्यांच्या नावामध्ये त्या काळचा महाराष्ट्राचा सामाजिक चळवळीचा सगळा इतिहास येऊन जातो. आणि या तिन्ही जोड्यामध्ये तात्यांचं नाव पहिलं येतं, जे दे जवळकर, जे दे गाडगीळ, जे दे मोरे. आणि ह्या तीन फेजेस, हे तीन टप्पे हे आधुनिक महाराष्ट्राच्या आणि मी म्हणेल आधुनिक भारताच्या समाज जीवनामधले महत्त्वाचे टप्पे आहेत. म्हणून तात्यासाहेब एक महाराष्ट्रातले समाजकारणातले राजकारणातले सच्चिन चारित्र्यसंपन्न सुसंस्कृत विनम्र अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस जागा करण्याच्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या. व्यक्तिगत स्वतःचा किंवा कुटुंबांचा यत्किंचित विचार त्यांनी त्यांच्या काळामध्ये कधीही केला नाही. आणि महाराष्ट्राचा एकंदर जर आपण समाजकारणाचा इतिहास गेला 100 वर्षाचा बघणार असू, तर ज्या काही व्यक्तींच्या कर्तृत्वानं, ज्या काही व्यक्तींच्या विचारातून त्या समाजावर काही पगडा बसला आणि त्या व्यक्तींची नोंद घ्यावी लागेल इतिहासाला, अशा मान्यवरांच्या मध्ये तात्यासाहेबांचं अत्यंत महत्वाचं स्थान आहे.